Hello students, welcome in today's lecture. In last lecture, we have completed the point bending stress. Okay, this we are studying the topic bending stress and shear stress. Up to today, we are completed the concept of bending stress. Now we are going to study the concept of shear stress in the beam. Okay, the shear stress in the beam. The internal stresses induced in the beam section which resist the shear force are called as shear stresses. In this topic, we shall study the distribution of shear stresses for various sections and the relative relation between the maximum and average stresses. Okay, तर स्टुडंट्स आपण आज शियर स्ट्रेसेस बद्दल बघणार आहोत. आता आपण आजपर्यंतचे जे लेक्चर झालेत या टॉपिकमधले, ओके, म्हणजे जे प्रिव्हियस लेक्चर झालं त्यामध्ये आपण प्रॉब्लेम बघितले बेंडिंग स्ट्रेस आपण काढण्याचे टी सेक्शनसाठी. ठीक आहे, म्हणजे बेंडिंग स्ट्रेसपर्यंत आपण तिथं कंप्लीट केलेला आहे. हा टॉपिक जो आहे तो बेंडिंग स्ट्रेस अँड शियर स्ट्रेस आहे. ओके, टोटल जो टॉपिक आहे त्यामधला हा पार्ट जो डिवाइड केलेला आहे तो बेंडिंग स्ट्रेससाठी आणि हा पार्ट जो आहे तो डिवाइड केला आहे शियर स्ट्रेससाठी. तर आपण आजपासून शियर स्ट्रेस बघणार आहोत. शियर स्ट्रेस म्हणजे काय? एखादा फोर्स आपण अप्लाय केला एखाद्या बॉडीवरती, ओके, तर त्या फोर्समुळे त्या बॉडीमध्ये एक रेजिस्टन्स डेव्हलप होतं, इंटरनल स्ट्रेसेस डेव्हलप होतात. ओके, ते काय करतात तर ते फोर्सेस किंवा ते स्ट्रेसेस त्या फोर्समुळे जे शियर फोर्सेस किंवा जे डेव्हलप होणार आहेत त्याला काय करणार आहेत, रेजिस्ट करणार आहेत. शियर स्ट्रेस किंवा शियर फोर्स ते आपण शियर फोर्स रेजिस्ट करणार आहे तो स्ट्रेस म्हणजे काय, शियर स्ट्रेस. ओके, इन दिस टॉपिक वी शॅल स्टडी द डिस्ट्रीब्युशन ऑफ शियर स्ट्रेस. आपल्याला यामध्ये काय करायचं आहे तर शियर स्ट्रेसचं डिस्ट्रीब्युशन आहे ते आपल्याला बघायचं आहे. म्हणजे वेगवेगळे सेक्शन्स असतील. ओके, फॉर एक्झाम्पल टी सेक्शन असेल, आय सेक्शन असेल किंवा रेक्टँगल, हॉलो रेक्टँगल, सर्क्युलर सेक्शन असेल, असे व्हेरियस सेक्शन्स असतील तर त्या सेक्शनच्या अक्रॉस किंवा त्याच्या क्रॉस सेक्शनला शियर स्ट्रेसचं डिस्ट्रीब्युशन कसं होतं हे आपल्याला यामध्ये बघायचं आहे. ओके, तर आपण आणि त्याचबरोबर आपल्याला बघायचं आहे मॅक्झिमम शियर स्ट्रेस आणि ॲव्हरेज शियर स्ट्रेस यामधलं दोघांचं रिलेशन. ठीक आहे, तर आपण वन बाय वन बघूया. आजच्या लेक्चरसाठी आपण फक्त थेरी पाहूया. ओके, तर पुढचं हा पॉईंट आहे शियर स्ट्रेस इक्वेशन अँड मिनिंग ऑफ सिम्बॉल युज्ड. ओके, दिस इज द शियर स्ट्रेस इक्वेशन. This shear stress is denoted by Q. Okay, the shear stress is denoted by Q or the symbol tau. Okay, generally it is denoted by Q, small q. Then small q is equal to SA y bar divided by I into B. Okay, what is the formula? SA y bar divided by I into B. What is meant by S, then what is meant by A, then y bar, then I, and then B. Here we have to discuss about it. Where q means, small q means the intensity of shear stress induced in layer at a distance y from the neutral axis. Okay, q means what? The intensity of shear stress. Okay, म्हणजे जे फोर्स अप्लाय करणार आहोत आपण त्या फोर्समुळे जो शियर स्ट्रेस डेव्हलप होणार आहे त्याची इंटेन्सिटी जी आहे ते आपण क्यू न डिनोट करतो. मग तो कुठल्याही एका पर्टिक्युलर लेअरला आपल्याला तिथं काढायचा असेल म्हणजे न्यूट्रल ॲक्सिस आपल्याला माहीत असतो, म्हणजे त्याचा जो काय न्यूट्रल ॲक्सिस जिथं आपल्याला शियर स्ट्रेस किंवा जिथं कुठलेही स्ट्रेसेस काय होतात आपल्याला मिळत नाहीत तो स्ट्रेस तिथं आपल्याला न्यूट्रल ॲक्सिस असतो. तर क्यू म्हणजे आपल्याला काय मिळतं, इंटेन्सिटी ऑफ शियर स्ट्रेस, त्याची व्हॅल्यू. ओके, ही आपली व्हॅल्यू जी आहे ती न्यूटन पर mm स्क्वेअर मध्येच मिळणार आहे. त्यानंतर ए म्हणजे काय तर एरिया. ओके, ए मीन्स व्हॉट, एरिया ऑफ द सेक्शन. ओके, जो काय एरिया आहे म्हणजे जो काय आपल्याला न्यूट्रल ॲक्सिसच्या वर आपण काय करणार आहोत, एरिया ऑफ द बीम अबाउट द लेअर अंडर कन्सिडरेशन, म्हणजे जेवढा एरिया आपल्याला कन्सिडर करायचा आहे न्यूट्रल ॲक्सिसच्या वर जेवढा एरिया कन्सिडर करायचा आहे तेवढाच एरियाचा त्याच आपल्याला एरिया घ्यायचा आहे. ओके, नंतर वाय बार, आपण हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करताना आपल्याला कळेल. नंतर वाय बार म्हणजे काय, डिस्टन्स ऑफ द CG ऑफ द एरिया कन्सिडर्ड फ्रॉम द न्यूट्रल ॲक्सिस. तर आपलं न्यूट्रल ॲक्सिस आहे
आणि जिथं आपल्याला शिअर स्ट्रेस काढायचा आहे तिथपर्यंत डिस्टन्स म्हणजे काय असतं वाय बार. ओके, डिस्टन्स म्हणजे न्यूट्रल ॲक्सिस आणि सी जी म्हणजे जो आपला ज्याचा आपल्याला शिअर स्ट्रेस काढायचा आहे त्या एरियाचा सी जी, तो सी जी ते न्यूट्रल ॲक्सिस पर्यंत डिस्टन्स म्हणजे काय असतं वाय बार. ए इंटू वाय बार मुवमेंट ऑफ द एरिया अबाउट द लेअर अबाउट द न्यूट्रल ॲक्सिस. हे काय वेगळं नाही आहे, आपल्याला हे वेगळं काढतो आपण हे काढतो त्यामुळं हे आपल्याला निघतंच डायरेक्ट. नंतर आय, आय म्हणजे काय इथं आहे आय, आय म्हणजे मुवमेंट ऑफ द इनर्शिया अबाउट द होल क्रॉस सेक्शन अबाउट द न्यूट्रल ॲक्सिस. म्हणजे जो आपण सेक्शन घेणार आहोत समजा रेक्टँगल असेल, सर्क्युलर असेल किंवा टी सेक्शन असेल, आय सेक्शन असेल, तर त्या पूर्ण सेक्शनचा काय असेल मुवमेंट ऑफ इनर्शिया आपल्याला काढायचा आहे, तो म्हणजे काय आय. ओके, आणि बी म्हणजे काय विड्थ ऑफ द सेक्शन ॲट द डिस्टन्स वाय फ्रॉम द न्यूट्रल ॲक्सिस. म्हणजे जो आपण सेक्शन कन्सिडर करणार आहोत, ओके, जेवढा आपण एरिया कन्सिडर करणार आहोत त्या एरियामधला विड्थ ज्या, ओके, त्या सेक्शनचा विड्थ म्हणजे बी असते. आता इथं एक राहिलं याच्यामध्ये यस, यस म्हणजे काय जो शिअर फोर्स आपल्याला दिलेला आहे, ओके, जो शिअर फोर्स अप्लाय केलेला आहे त्याची व्हॅल्यू म्हणजे काय असते यस ची असते. ओके, तर आपण वन बाय वन बघितलं. क्यू मीन्स व्हॉट, द क्यू मीन्स द इंटेन्सिटी ऑफ शिअर स्ट्रेस. S means the shear force which is applied on the section. A means the area which is considered for the to calculate the shear stress. Y bar means the distance from the neutral axis to the CG of that particular area. Then I means the moment of inertia of whole cross section of that section, and B means the width of that section which is considered for the to calculate bend shear stress. Okay, okay, this is the meaning of that these terms. This is the formula of shear stress equation. It is an important formula as the in bending stress there is a formula that is bending equation or flexural equation, that is m upon I is equal to sigma upon y and E upon r. Same like that, this is a formula, important formula for shear stress is equal to S A y bar divided by I into B. Okay, then now shear stress distribution for rectangular section. If we consider a section a rectangular, okay, having rectangular section having dimensions b and depth d, b and d are the dimension of that rectangular. Okay, this is the neutral axis which is coincide the axis of that section. Okay, at the center this is the neutral axis. At the from above the neutral axis there is a distance that is yc, and below the neutral axis there is a distance yt. Okay, yc means if simply supported beam and downward directions force, then above the neutral axis there is a compressive zone and below the neutral axis there is a tensile zone, hence it is denoted as yc and yt. Okay, this distance is denoted as yc, the distance in compressive zone, and the distance in tensile zone. Okay, this is the, okay, and this is a shear stress distribution diagram. Okay, this is a semicircular type. You can see here at the top of the edge of that section, here shear stress is 0, here also shear stress is 0, and at the neutral axis shear stress is maximum. Okay, then how it is come, here we can be seen. Here the formula Q is equal to S A y bar divided by I into B. Okay, this is the formula that is we have seen in the previous slide. In this formula, at the top layer of that, okay, at that beam, at the top layer A and y bar's value is 0. Okay, hence Q is equal to 0. Okay, तर इथं टॉपला आपण बघितलं तर y ची व्हॅल्यू एक काहीतरी व्हॅल्यू येईल, म्हणजे ए आणि वाय बार जो काय प्रोडक्ट आहे ए इंटू वाय बार ची व्हॅल्यू काय होते 0 होते, त्यामुळे होल शिअर स्ट्रेस काय तो टॉपला तो 0 येतो. ओके, त्यामुळे इथे टॉपला काय असतं शिअर स्ट्रेस जो काय असतो तो 0 असतो. ओके, आपल्याला ही डायग्राम महत्वाची आहे, आपल्याला फक्त माहित असणं पाहिजे की शिअर स्ट्रेस टॉपला 0 असतो आणि टॉप आणि बॉटमला 0 असतो, आणि ॲट द सेंटर किंवा त्याच्या न्यूट्रल ॲक्सिसला ते काय असतो मॅक्झिमम असतो. आता ॲव्हरेज शिअर स्ट्रेस काढायचा आपल्याला, तर ॲव्हरेज शिअर स्ट्रेस कसं काढतो आपण, तर क्यू ॲव्हरेज शिअर स्ट्रेस म्हणजे क्यू ॲव्हरेज इज इक्वल टू शिअर फोर्स डिवाइड बाय एरिया. जो शिअर फोर्स दिलाय तुम्हाला, ओके, जो फोर्स अप्लाय केलाय म्हणजे जो शिअर फोर्स आहे तो फोर्स डिवाइडेड बाय एरिया. एरिया म्हणजे काय बी इंटू डी, जो क्रॉस सेक्शन आहे त्याचा एरिया. शिअर फोर्स
आपण एस न डिनोट करतो डिवाइडेड बाय बी इंटू डी, त्याचा एरिया क्रॉस सेक्शनचा. हा झाला तुमचा क्यू ॲव्हरेज शिअर स्ट्रेस. ओके. आता क्यू मॅक्झिमम काढायचा, म्हणजे हा ॲव्हरेज झाला. ओके, हा मॅक्झिमम नाही आहे किंवा कमी पण नाही आहे, हा ॲव्हरेज झाला. तर आता आपला क्यू मॅक्झिमम म्हणजे मॅक्झिमम शिअर स्ट्रेस किती डेव्हलप होतो तो काढायचा आहे. मॅक्झिमम शिअर स्ट्रेस कुठं असणार आहे, इथं असतो. तो किती होतो, तर 3/2 बाय क्यू ॲव्हरेज. याची व्हॅल्यू असते, स्टँडर्ड आहे, हे जो एक डेरिव्हेशन आहे हे आपल्याला आता घ्यायचं नाही, फक्त आपल्याला हे व्हॅल्यू माहीत असणं आवश्यक आहे. तर मॅक्झिमम शिअर स्ट्रेस हा ॲव्हरेज शिअर स्ट्रेसच्या 3/2 असतो, म्हणजे 1.5 इंटू क्यू ॲव्हरेज. ओके, दॅट इज क्यू मॅक्झिमम इज 1.5 टाइम्स ऑफ क्यू ॲव्हरेज. ओके, दीडपट असतो मॅक्झिमम शिअर स्ट्रेस जो असतो तो क्यू ॲव्हरेजच्या दीडपट असतो. ओके, आणि त्याची कुठं असतो तो, तर न्यूट्रल ॲक्सिसला तो जास्तीत जास्त असतो. न्यूट्रल ॲक्सिसचं पासून जो डिस्टन्स कमी होईल, वाढेल, म्हणजे इथून आपण वर जाल किंवा इथून आपण खाली याल, तसं ते शिअर स्ट्रेसची व्हॅल्यू इथं काय होते, कमी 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 होत येते. म्हणजे इथं बघा, इथं मॅक्झिमम, त्यानंतर इथं थोडंसं कमी होणार, त्यानंतर इथं कमी होणार, त्यानंतर इथं कमी होणार, इथं कमी होणार, आणि ॲट द टॉप, बरोबर टॉपला काय होणार, टॉप एजला ते 0 होणार. सेम प्रोसिजर खाली होणार, बॉटम एजला काय झालं, 0 झालं. ओके, दिस इज अ क्यू मॅक्झिमम. तर हे कशासाठी झालं, रेक्टँग्युलर सेक्शनसाठी झालं. नेक्स्ट आहे शिअर स्ट्रेस डिस्ट्रीब्युशन फॉर सर्क्युलर सेक्शन. ओके, सर्क्युलर सेक्शनसाठी फॉर्म्युला हाच राहणार, क्यू इज इक्वल टू एस ए वाय बार डिवाइड बाय आय इंटू बी. टॉप लेवल किंवा बॉटम लेवलला काय असणार आहे, ए वाय बार, म्हणजे जो हा प्रोडक्ट आहे तो, त्याची व्हॅल्यू सेम रेक्टँग्युलर कशी 0 आहे तशीच सर्क्युलर सेक्शनसाठी पण 0 असणार आहे. त्यामुळं ॲट द टॉप अँड ॲट द बॉटम त्याची व्हॅल्यू 0 आहे. शिअर स्ट्रेस तुम्हाला इथे बघायला मिळेल, ही डायग्राम बघायला मिळेल. तर इथं 0 आहे, इथं 0 आहे, आणि त्यामुळे हा स्लाइटली कर्व झालेला आहे. इथं ॲट द न्यूट्रल ॲक्सिस सेम इथं मॅक्झिमम झाले. रेक्टँग्युलरसाठी कसं डायग्राम होतं तसंच सर्क्युलरसाठी पण आहे. न्यूट्रल ॲक्सिसला शिअर स्ट्रेस इथं मॅक्झिमम झालाय, आणि ॲट द टॉप अँड बॉटम इट इज 0. ओके, d/2 म्हणजे काय, न्यूट्रल ॲक्सिस पासून हे डिस्टन्स, म्हणजे डायमीटर टोटल आहे त्याच्या निम्म. ओके, d/2. आता क्यू ॲव्हरेज काढायचा आहे, तर सेम फॉर्म्युला एस अपॉन एरिया, दॅट इज शिअर फोर्स जो दिला आहे, नॉमिनल शिअर फोर्स, त्याच्या डिवाइडेड बाय क्रॉस सेक्शनल एरिया ऑफ सर्क्युलर सेक्शन. एस अपॉन एरिया किती, π/4 इंटू डी स्क्वेअर. ओके, आपल्याला डायमीटर माहीत असतो, तर π/4 इंटू डी स्क्वेअर केला की आपल्याला सर्क्युलरचा एरिया मिळतो. देन एस अपॉन सर्क्युलर सेक्शन्स एरिया इज एस अपॉन एरिया. देन क्यू मॅक्स इज इक्वल टू मॅक्झिमम शिअर स्ट्रेस इज इक्वल टू, आता आपल्याला मॅक्झिमम शिअर स्ट्रेस काढायचा आहे, हा ॲव्हरेज शिअर स्ट्रेस झाला, तर मॅक्झिमम शिअर स्ट्रेस किती असतो, 4/3 इंटू क्यू ॲव्हरेज, म्हणजे क्यू ॲव्हरेजचा जो आहे त्याच्या 4/3 काय असतो, क्यू मॅक्झिमम असतो. ओके, आणि तो कुठं असतो, त्याच्या न्यूट्रल ॲक्सिसला असतो. ओके, म्हणजे रेक्टँग्युलर सेक्शनसाठी इट इज 1.5, दॅट इज 1.5 टाइम्स ऑफ क्यू ॲव्हरेज, अँड हिअर क्यू मॅक्झिमम इज 4/3 टाइम्स ऑफ क्यू ॲव्हरेज. ठीक. ओके, दिस इज अ शिअर स्ट्रेस डिस्ट्रीब्युशन फॉर सर्क्युलर सेक्शन. Now, some of the shear stress distribution diagrams for standard sections. ओके, तर आपल्याला शिअर स्ट्रेस डिस्ट्रीब्युशन आता मगाशी आपण कसं बघितलं, रेक्टँग्युलर सेक्शनसाठी आणि सर्क्युलर सेक्शनसाठी ह्या ज्या डायग्राम होत्या. ओके, सेम त्या वेगवेगळ्या सेक्शन्स जर असणार आहेत, तर आता हॉलो रेक्टँग्युलर आहे समजा. ओके, किंवा चॅनल सेक्शन आहे, तर त्याच्यासाठी ह्या शिअर स्ट्रेस डिस्ट्रीब्युशन डायग्राम हे आपण बघू शकतो. आता इथं ही डायग्राम आहे, हा न्यूट्रल ॲक्सिस आहे. आता हा हॉलो रेक्टँग्युलर आहे, तर हॉलो रेक्टँग्युलरचा डायमेन्शन्स, आता हा कॅपिटल बी म्हणजे त्याचा बाहेरचा म्हणजे विड्थ, ती कॅपिटल बी, डेप्थ कॅपिटल डी आहे. आतला जो रेक्टँग्युलर आहे तो त्याची विड्थ आहे स्मॉल बी, त्याची डेप्थ आहे स्मॉल डी. ओके, तर हा सिमेट्रिकल आहे, तर याच्या न्यूट्रल ॲक्सिस कुठं, त्याच्या सेंटरमधून गेलेले आहे. तर क्यू मॅक्झिमम म्हणजे शिअर स्ट्रेस मॅक्झिमम कुठं असणार आहे, त्याच्या न्यूट्रल ॲक्सिसलाच असेल. आता इथं या टॉपला काय होणार आहे, शिअर स्ट्रेस 0 असतो, तसंच बॉटमला पण काय असणार आहे, शिअर स्ट्रेस 0 असतो. ओके, ॲट द टॉप अँड बॉटम शिअर स्ट्रेसची व्हॅल्यू इथं 0 असते. ओके, हे एक व्हर्टिकल लाईन ड्रॉ केली, इथं व्हॅल्यू 0, इथं व्हॅल्यू 0. आता थोडंसं काय होणार आहे, आपण इथं येऊया, म्हणजे बॉर्डरला, म्हणजे या ठिकाणी. ठीक आहे, म्हणजे इथं विड्थ मॅक्झिमम आहे, आता इथं विड्थ काय आहे, कमी झालेली आहे. इथं आता टोटल बी तुम्हाला इथं बघायला मिळेल, आणि इथं म्हणजे हा जर सेक्शन आपण कन्सिडर केला तर इथं विड्थ कमी आहे. मग आता इथं एकदम विड्थ काय झालेलं आहे, कमी झाल्यामुळे काय होणार आहे, इथं मॅक्झिमम होती, इथं कमी झालेली आहे.
त्यामुळे इथं काय झालेला थोडासा इथं इथं 0 होता शेअर स्ट्रेस तो इथं थोडासा वाढलेला आहे Q1 झालेला. ओके, म्हणजे इथं वाढून इथं थोडा Q1 झाला. ओके, त्यानंतर या बाउंड्री लाईनला त्यानंतर तुम्ही जर एवढ्याच पार्टचा बघितला तर तो काय झाला Q2 म्हणजे इथं थोडं आणखीन वाढणार. ओके, आणि ॲट द न्यूट्रल एक्सेस तुमची मॅक्झिमम सगळ्यात जास्त होणार आहे शिअर स्ट्रेस. सेम तसं खाली होणार आहे म्हणजे इथली व्हॅल्यू सेम असणार आहे हे सिमेट्रिक असल्यामुळे. ओके, हे आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करायचे आहेत त्यावेळी आपण बघू शकतो हे कसं ही डायग्राम कशी ड्रॉ होते ती. ही फक्त डायग्राम तुम्ही लक्षात ठेवा कसं ड्रॉ करायचं. आपल्या थेरी जर क्वेश्चन्स असतील तर याच्यामध्ये विचारतात ते डायग्राम ड्रॉ करण्यासाठी शिअर स्ट्रेसेस डिस्ट्रीब्युशन डायग्राम फॉर hollow rectangular section, symmetrical I section, T section etc. तर ह्या डायग्राम तुम्ही लक्षात ठेवा व्यवस्थित. सिमेट्रिकल आय सेक्शन साठी पण सॉरी चॅनल सेक्शन आहे हा. चॅनल सेक्शन साठी हा पण ही डायग्राम सेम आहे. ओके, हे Q1 म्हणजे काय शिअर स्ट्रेस ॲट सेक्शन हिअर, शिअर स्ट्रेस Q2 ॲव्हरेज आणि त्यानंतर हे Q मॅक्झिमम इथं येणार आहे. ओके, ही डायग्राम तुम्हाला बघा म्हणजे टोटल हाईट एच आहे इथलं न्यूट्रल ॲक्सिस h/2 वरती आहे सिमेट्रिकल असल्यामुळे हे. ठीक आहे, ही डायग्राम अशी येते. पुढं आहे टी सेक्शन साठी. ओके, तर हा अनसिमेट्रिकल सेक्शन आहे त्यामुळे याची डायग्राम तुम्हाला थोडीफार अशी बघायला मिळेल. इथं कुठलाही फ्लेंज नाही आहे फक्त टॉपला फ्लेंज आहे बॉटमला फ्लेंज नाही आहे त्यामुळं हे तुम्हाला Q1 Q2 इथं मिळेल इथं खाली मिळणार नाही. इथं 0 आहे इथं 0 आहे डायरेक्ट इथून मॅक्झिमम पासून इथं डायरेक्ट 0 झाले. इथं जसं Q1 Q2 आले हे कशामुळं हे जे फ्लेंज आहेत ह्या फ्लेंजमुळे हे तुम्हाला शिअर स्ट्रेस इथं बघायला मिळाले थोडंसं व्हेरिएशन बघायला मिळाले आहे. तर ही डायग्राम टी सेक्शनसाठी ही अशा पद्धतीने होईल. आणि आय सेक्शनसाठी काय होणार आहे सिमेट्रिकल आय सेक्शनसाठी सेम मग अशी आपण जी डायग्राम काढले हॉलो रेक्टँग्युलरसाठी किंवा चॅनल सेक्शनसाठी सेम डायग्राम इथं राहणार आहे आय सेक्शनसाठी पण Q1 Q2 मॅक्झिमम शिअर स्ट्रेस. ओके, तर हे डायग्राम्स आहेत. ह्या 4 डायग्रामपैकी कुठलेही एक डायग्राम तुम्हाला किंवा ह्या चारही प्रॉब्लेमपैकी चारही सेक्शनच्या चारही सेक्शनपैकी एका ह्याच्यावरती आपल्याला प्रॉब्लेम विचारतात. ठीक आहे, तर हे डायग्राम्स व्यवस्थित ड्रॉ करून घ्या. ओके, यामध्ये सगळे कॉमन आहेत 1 2 ही डायग्राम परत ही डायग्राम 3 कॉमन आहेत फक्त अनसिमेट्रिकल सेक्शनसाठी डायग्राम काय झालाय बदललेले. ठीक आहे, तर हा थेरी पार्ट आहे इथं शिअर स्ट्रेसचा संपतो. उद्याच्या लेक्चरला आपण काय करूया पुढचा जो काय प्रॉब्लेम्स आहे त्याच्यावरची आपण सॉल्व्ह करूया. ठीक आहे, थँक्यू व्हेरी मच.